मी आज गंगापूर तालुक्यातील गासगाव या गावामध्ये आलेलो आहे. त्या ठिकाणी एक महिन्यापासून या गावाला पाणी मिळत नाहीये. खूप खूप मोठी भीषण अशी पाणी टंचाई या गावामध्ये निर्माण झालेली असल्यामुळे येथील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला पिण्यासाठी पाणी नाही आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी जे शेतकरी उदरनिर्वाह करत आहेत त्यासाठी त्यांना या ठिकाणी कोणत्या प्रकारचं पाणी नाही. त्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झाले आहेत. या ठिकाणी शेतकरी बेहाल झालेला आहे. शेतकऱ्यांनी जगायचं कसं असं या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी गावामध्ये पाण्याचं टँकर येतं, परंतु हे पाण्याचं टँकर 8-8 10-10 दिवसाला येतं आणि काहींच्या घरी ते पोहोचत सुद्धा नसल्यामुळे येथील शेतकऱ्यांना पाणी सुद्धा पुरत नाही. आणि या ठिकाणी प्रशासनाने लवकरच चांगलं लक्ष देणे अत्यंत आवश्यक झालं आहे. कॅमेरामन धनंजय गोडकेचा तेज वार्तासाठी योगेश मोरे औरंगाबाद. छोटे कारभार पाणी 22-23 दिवसाला प्रत्येकी नळाला येतं. अगर 15-2-3 दिवसाला जर आलं नसता पाणी जर नाही आलं तर आंदोलन छेडण्यात येईल. ग्रामस्थांच्या वतीनं इशारा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. खादगाव गेरडा इथं महिना पाणी येत नाही. जनावराला चारा नाही आहे, जनावराला पाणी नाही आहे. तरी शासनावर लवकर व्यवस्था इथं बरं राहील. जेवढी अर्जंट करता येईल तेवढी. गंगापूर ते लासूर हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्यामध्ये मालुंगा या गावामध्ये शिवना नदीचा पूल आहे. या ठिकाणी पुलाचं काम 1963 साली झालं होतं, परंतु या पुलाला आता काम होऊन आतापर्यंत 60-70 वर्ष झालेले असल्यामुळे या पुलाची खूप मोठी हानी झाली आहे. खूप मोठी पडझड झालेली असल्यामुळे या ठिकाणी अपघात होतात. त्यामुळे अशी जीवितहानी या ठिकाणी झाली नाही पाहिजे. यासाठी प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देणे अत्यंत आवश्यक झालेलं आहे. या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावा अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. अन्यथा येथील आणि महामार्ग 48 हा ओळखला जातो. गंगापूर ते लासूर या ठिकाणी कन्नड या ठिकाणी खूप मोठी वाहतूक या ठिकाणी चालू असते. 40 गाव धुळे असा या ठिकाणी महामार्ग जोडलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जर या ठिकाणी प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही तर येथील नागरिक रास्ता रोको करणार आहे असा इशारा गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. आमचे भाजपचे नेते प्रशांत बंब हे म्हणते का शिवनान आपलं लासूर ते गंगापूर या रस्ता पूर्ण आहे. एक बी रस्ता चांगला धाडाचा नसून बी गाड्या इतक्या दररोज रस्त्याने इतक्या बिघडत त्या दररोजच्या मला 5-50-100 लासूर लोक दररोज दिसत या नट तूट हे तूट ते तूट हे तूट. आता सध्या अशी व्यवस्था झाली इथं सकाळपासून गाड्या आतापर्यंत आम्ही टायर फुटलं आतापर्यंत इथं सुरक्षा करीत होतो. आता एक बाजूला लावून दिलं त्याला आता गाड्याचं मोकळा गेलं तरी या पुलाकडे लक्ष देईन. प्रशांत बंब साहेब म्हणते आमदार आहे मालूंच्या गावचं पूर्ण वाटूळ लावलंय आणि त्या ना पूल भरला तर पुरा पडायला आला. याचे दोन माणसं मेलेत गाड्या 3 वेळेस लाटकल्यात तरी येईन. या पुलाचं काही काम नाही करत. बाहेरच्या पुलाचे काम करतो, रस्त्याचे काम करतो आणि इकडे बाया जर डिलेव्हरी जर चालली तर रस्त्यात डिलेव्हरी होती. असा रस्ता करून ठेवला याची कामच करीत नाही. प्रशासन लक्ष करून याचं काळजीपूर्वक काम करावा ही गावकऱ्याची इच्छा आहे. नदीला पाणी येत नाही का? माणसं घ्या माणसं घ्या एवढी माणसं आणली उपयोग झाला is career option for today's youth, but many students fail because maths is the biggest hurdle for MBA aspirants. But this is not the case here. Here maths is easy, very easy, thanks to Mr. Anees Kutty, a true mathematician who has helped more than 1000 students
to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chokadi, Mara Mari and many more. Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams. His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing. I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence. My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes. Anish classes, where maths is fun.